विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण खास एका कारणासाठी तयार केलेला आहे. या पेपरमध्ये जस्ट 14 मार्क्स 15 मार्क्स मिळून आपण हा विषय क्लिअर करण्याकरिता हा व्हिडिओ तयार करण्यात येत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार हा व्हिडिओ तयार करण्याचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आपण आता वेळ न दवडता आपले प्रॉब्लेम्स बघूया. लाप्लास ट्रान्सफॉर्म या पेपरमध्ये आपण इम्पॉर्टंट प्रॉब्लेम बघणार आहोत. इम्पॉर्टंट एक्झाम्पल्स मार्क्स वाईज. टॉपिकचं नाव आहे कन्व्होल्यूशन थिअरम. याच्यावरती काय विचारतात आणि त्यात विचारलेला क्वेश्चन जो आहे तो कसा सोडवायचा हे आपण या ठिकाणी समजावून घेऊया. कन्व्होल्यूशन थिअरम त्याचं स्टेटमेंट हे लिहिल्यानंतर तुम्हाला 1 मार्क दिला जातो आणि तुमच्या प्रोसेसला जसं तुम्ही पुढे जाल तसे मार्क्स मिळतात. तर कन्व्होल्यूशन थिअरम काय आहे तो आधी मी या ठिकाणी प्रॉब्लेम बरोबरच तो एक्सप्लेन करेन. सर्वात आधी आपण एक्झाम्पल कसं विचारतात ते बघूया. फाइंड L inverse into bracket 1 upon S plus 1 into S plus 2 by convolution theorem. By convolution theorem. असा जर क्वेश्चन विचारला तर आपण 5 मार्क्ससाठी काय लिहायचं ते स्टेप बाय स्टेप बघूया. सुरुवातीला तुम्हाला कन्व्होल्यूशन थिअरम या ठिकाणी लिहायचं आहे. तो कन्व्होल्यूशन थिअरम कशाचा आहे? ते इन्व्हर्स लाप्लास ट्रान्सफॉर्मचा आहे. तो काय आहे तर इन्व्हर्स लाप्लासमध्ये तुम्हाला L इन्व्हर्स इंटू ब्रॅकेट 2 फंक्शन्स या ठिकाणी दिलेले असतात, Fs इंटू Gs. तर याचा आन्सर आपल्याला असं लिहायचं 0 to t इथं F इंटू ब्रॅकेट t इंटू G t मायनस t and dt. अशा पद्धतीने हा थिअरम आपण लिहायचा. याला 1 मार्क भेटतो. दिस इज कन्व्होल्यूशन थिअरम. हा थिअरम याला अप्लाय करताना काय करायचं टेक्निक काय बघा. ही 2 फंक्शन्स आहेत. सो वी आयडेंटिफाय 2 फंक्शन्स. सो हिअर टेक f is equal to maybe first function 1 upon s plus 1 and second function g of s is equal to 1 upon s plus 2. यातून 2 फंक्शन्स तुम्ही तयार करायचे. दिस इज ऑलरेडी फॅक्टराइज. सो प्रॉडक्ट इज देअर. सो दिस इज Fs अँड सेकंड इज Gs. हे झालं की पुढचं टेक्निक असं आहे यू हॅव टू फाइंड आउट इन्व्हर्स लाप्लास ऑफ दिस. सो इन्व्हर्स लाप्लास ऑफ f of s is equal to L inverse into bracket 1 upon s plus 1 and here also L inverse into bracket Gs is equal to L inverse into bracket 1 upon s plus 2. परीक्षेला अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन असलेला हा आपण कन्व्होल्यूशन थिअरम या ठिकाणी या पद्धतीने ट्राय करायचा. इथं तुम्हाला याचं नाव कॅपिटल F असं आपण देऊ शकता बिकॉज this is nothing but inverse Laplace of Fs. This is notation for Laplace transform and this comes e raised to minus t and second g of t is comes e raised to minus 2t. So these are 2 functions which we have found. अशी 2 functions तुम्ही या ठिकाणी कॅल्क्युलेट करायची. ft आणि gt मग तुम्ही याच्यामध्ये सबस्टिट्यूट करायचे. This is ft that means f into bracket capital T it becomes e raised to minus t आणि g of t minus t आहे त्याला तुम्ही कसं लिहायचं replace this t small t by t minus t that is e raised to minus into bracket t minus capital T like this. त्याच्यामध्ये गंमत अशी आहे की तुम्हाला पहिल्या फंक्शनमध्ये स्मॉल टी आहे तो कॅपिटल टी ने रिप्लेस करायचा आणि इथला स्मॉल टी आहे तो t minus capital T ने रिप्लेस करायचा आहे. 2t t is replaced. You can see minus 2 should be common. आणि मग काय करू शकता तुम्ही याच्यामध्ये सबस्टिट्यूट करू शकता.
Therefore, L inverse into bracket this problem s plus 1 into s plus 2 equal to 0 to small t. And here you can see of t and g of t minus t. F t is e raised to minus t, and this minus 2 into bracket t minus t into capital T capital D capital T. Okay. So which can be written as integration 0 to small t e, and this e comes. So we write e raised to minus t minus 2t minus plus 2t into dt. याच्यामध्ये तुम्ही हे समजू शकता बेस e and we add indices. So minus minus plus, this is very important. So which is equal to integration from 0 to t. Now this integration is with respect to capital T. So small t is constant. So we can take outside e raised to minus 2t, and then remaining things we can write. See, 2t and t, addition comes t, and therefore e raised to t dt. Simply. Already e raised to minus 2t is there. Now integration of e raised to t is e raised to t. But limits from 0 to small t. And therefore this answer comes e raised to minus 2t into e raised to t, and 0 is also there, so e raised to 0. So which again can be written as e raised to minus 2t multiplied by e raised to t, that comes e raised to minus t, and this multiplied by 1 remains as it is, e raised to minus 2t. So this is what is the answer. 5 मार्कांसाठी आपल्याला अशा पद्धतीचा क्वेश्चन ट्राय करता येऊ शकतो. एकदा फास्ट रिव्हिजन करूया आपण. By using convolution theorem, we have to calculate inverse Laplace of this. First we write convolution theorem. हा theorem पाठ करा. ओके. त्याच्यामध्ये तुम्ही मग 1 2 3 एक्झाम्पलची प्रॅक्टिस करा. Fs Gs we can define. We have to take then inverse, and then we are getting capital F capital G. We change variables. This is t is variable. We replace it by capital T. T small t minus capital T, and then we put in convolution theorem and be careful about integration. Okay, that's all. This is what is the example. Definitely ask for 5 marks. Okay, thank you.